अरे किरण, कुठे चाललास? मुंबईला निघालोय, नोकरी बघितली तिकडे. अरे तू आपलं गाव सोडून चाललास? अरे सचिन दादा, काय ठेवलं आपल्या गावात आणि या रत्नागिरीमध्ये? अरे येडायस का तू? रत्नांची खाण असलेली आपली नगरी रत्नागिरी सोडून तू शहरात धक्के खायला चाललास? काय मजा नाही दादा इकडे. अरे मला एक सांग, जगातला सर्वात उत्तम आंबा कुठे मिळतो? अरे आपला हापूस आपल्या रत्नागिरीचा. जगातला सर्वात उत्तम काजू कुठे मिळतो? आपल्या रत्नागिरीत. जगातले सर्वात सुंदर बीच हे आपल्या रत्नागिरीत आहेत. तसं कशेळी, देवगळी हे बीच बघशील ना तर फॉरेनला जायची गरज नाही. अरे महाराष्ट्रातली सुंदर हेरिटेज वास्तू ही आपल्या रत्नागिरीतच आहे ना. त्यानंतर सगळ्यात जास्त मासेमारी आपल्या रत्नागिरीतच होते. दादा पण हे सगळं करायला मेहनत लागते ना. मुंबईला जाऊन तू मेहनतच करणार होतास ना, पण ती इथं कर ना. अरे माझ्याकडे बघ, मी 30 वर्ष कोकणात बोरवेलचा धंदा करतोय. मी पण झालो नाही ते सेटल. आपली रत्नागिरी हे मेन टुरिस्ट पॉइंट आहे आणि प्रदूषण मुक्त आणि निसर्गयुक्त असं एक सर्वोत्तम चांगलं ठिकाण आहे. तुम्ही आपल्या कोकणातली पोरं शहरात जाऊन चाकऱ्या करताय आणि आपले घरं कोकणातली कुलप मारून ठेवलेत आणि जमिनी वसाड पाडल्यात. तुम्ही इथली जी कामं सोडून गेलेत ना, तर इथे बाहेरची लोक येऊन तीच कामं करून सेटल झाली. उद्या काम आहे, भेटतो. चला येतो. तुला माहिती आहे कोण आहे? असेल कोकणातलं. ह्याचं नाव सिद्धार्थ गुप्ता आहे. 15 वर्षापूर्वी कोकणात आला आणि टुरिझमचा बिझनेस करून आज रत्नागिरीत सेटल आहे. गाडी, बंगला, आज करोडपती आहे तू.